नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे सुका जवळ्याची भाजी. इथे मी सुका जवळा निवडून घेतला आहे. यामध्ये दगड आणि दुसरे सुकलेले मासे वगैरे असतात ते आपण काढून टाकायचे आहेत. त्यानंतर हा जवळा एका कढईमध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. सुकाच भाजून घ्यायचा आहे, तेल वगैरे वापरायचं नाही. भाजलेला जवळा ताटात किंवा सुपात घेऊन हलक्या हाताने आसळायचा आहे. त्यामुळे कचरा पुढे जातो आणि चांगला जवळा मागे राहतो. इथे मी एका हातानेच ताट आसडून घेत आहे. कचरा बऱ्यापैकी आलेला आहे. पुढे आलेला कचरा बाहेर काढून टाकायचा आहे. अशाच प्रकारे दोन्ही हाताने आसडून मी हा कचरा साफ करून घेत आहे. आता जवळा एकदम छान साफ झाला आहे. इथे मी एक शेवग्याची शेंग कापून कढईमध्ये शिजत ठेवली आहे. फार थोड्या पाण्याचा वापर केलेला आहे. इथे मी मुठभर कोथिंबीर, 10-12 लसणीच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची घेतली आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथे वाटलेली पेस्ट तयार आहे आणि शेंगा पण शिजलेल्या आहेत. आता हा भाजलेला जवळा 3-4 वेळ पाणी बदलून धुवून घ्यायचा आहे. याच पद्धतीने जवळा धुवायचा आहे, कारण माती ही खाली राहते. आता भाजून घेतलेला जवळा धुवून तयार आहे. गरम कढईमध्ये 6 चमचे तेल घालायचं आहे. एक कांदा बारीक कापून घातला आहे. इथे मी कांदा आणि पात वेगळी वेगळी कापून ठेवली आहे. कढईमध्ये पातीचा सफेद भाग घालायचा आहे. छान भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर, लसूण, मिरचीची पेस्ट जी बनवली आहे ती घालायची आहे. छान भाजून घेतल्यानंतर एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. अर्धा चमचा हळद आणि 2.5 चमचे मालवणी मसाला घातला आहे. एक चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. हे सर्व जिन्नस 2 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. आता यात जवळा घालून घ्यायचा आहे. शिजवून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. जवळ्याची भाजी पाणी न घालता शिजवायची असते, पण शेंगा शिजवताना 1-2 चमचे पाणी उरलं आहे, ते मी भाजीत घातलं. 2 कोकम किंवा पाव चमचा आमचूर पावडर किंवा 1 इंच चिंच यापैकी काहीही तुम्ही इथे घालू शकता.
आता भाजी चांगली परतून घ्यायची आहे. यामध्ये कांद्याची पात घालायची आहे. भाजी एकत्र करून झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनटं मंद गॅसवर शिजवायची आहे. 5 मिनिटानंतर भाजी छान शिजली आहे. चार ते 5 चमचे ताजं खोबरं घालायचं आहे. उरलेली कांद्याची पात घालायची आहे. एकदम टेस्टी अशी जवळ्याची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी जवळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप आभारी आहे.